सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। तर भारतीय चर्मकार संघटनेचा अध्यक्ष असून मी संपूर्ण याचं काम करतोय, समाजामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतोय। माझे चर्चा आहेत, माझे नाव आहे, सगळं आहे, लोकांना मी मदत करतो। अशा स्थितीत एक दिवशी असा प्रकार घडला की माझ्या मुलाने काहीतरी डंपरचा विषय झाला होता, पण माझ्या दिवशी मी नव्हतो इथे। पण मगदूम साहेब अचानक माझ्या घराकडे 7:45ला आले आणि त्यांनी मला विचारलं माझ्या मुलाबद्दल। मी म्हटलं माझ्या मुलाबद्दल मला काही माहित नाही, तुम्ही समोरच्या घरात जाऊन त्याची चौकशी करा। मग त्यांच्याने मला जबरदस्तीने मला आपल्या गाडीत नेऊन पोलीस स्टेशनवर नेऊन मला बेधमतेने मारहाण केली। मला काही सूचना, कुठलीही सूचना न देता आणि नको ते माझ्यावर गुन्हे पण दाखल केले। हे कितपर्यंत योग्य नाही हा मी डायरेक्ट मानवी अधिकार बॉम्बेमध्ये मी त्याच्यावर केस टाकली आणि ती केस मला आता त्याच्यात त्यांना 2 वर्षाची इंटरमेंट कमी झालं, त्यांना 50,000चं फाईन बसली, तरी पण मला ती सजा कमीच वाटते। म्हणून मी आज पुढचं पाऊल हायकोर्टात किंवा इतर कोर्टात जाण्याची मी तयारी ठेवलेली आहे।